माझं नाव प्रतीक रमेश गायकवाड, राहणार तरडगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा. आपण टोमॅटोची आर्यमान व्हरायटी लावलेली आहे. तर सुरुवातीला आपण फुटव्यासाठी धनश्रीचं 1448 आणि इनटेक ह्याचं ड्रिंचिंग घेतलं आहे. त्याचा रिझल्ट असा मिळाला की एक नंबर जबरदस्त फुटवे टोमॅटोच्या प्लॉटमध्ये निघाले आहेत. त्याच्यानंतर आपण फुलकळीसाठी क्विकॉनचा एक स्प्रे घेतलेला आहे, क्विकॉन आणि 04037, आणि खालून आपण हायड्रोस्पीड सोडलेलं आहे की जेणेकरून फुलकळी ड्रॉपिंग होऊ नये म्हणून. AG4 आपण नाही घेतलेलं, वायरसाठी AG4 घेतलेलं आहे आपण. आणि भविष्यात आपण साईजसाठी 0946 खालून सोडणार आहे. साधारण आम्हाला धनश्रीचा खूप चांगला रिझल्ट आलेला आहे. त्यासाठी आम्हाला जीवन वाडकर साहेबांचं मार्गदर्शन मिळालं आहे. त्यासाठी आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत.